Hello students, welcome to my online classes. Today we are going to see the topic from similarity. The topic of the day is exercise 1.3, question number 1 to 4. So let us start exercise 1.3. The first question from this exercise is, in the figure angle ABC is of measure 75 degrees, angle EDC is of measure 75 degrees. Then state which two triangles are similar and by which test. Also write the similarity of these two triangles by a proper one-to-one correspondence. This is the question. जे आपल्याला इथं दिलेला आहे की या फिगरमध्ये अँगल ए बी सी हा जो अँगल आहे ए बी सी हा 75 चा आहे आणि अँगल ई डी सी हा सुद्धा 75 चा अँगल आहे आणि आपल्याला या फिगरमध्ये कोणते दोन ट्रायंगल सिमिलर आहेत ते आपल्याला दाखवायचे आणि त्याचबरोबर आपल्याला सांगायचे की ते जे दोन ट्रायंगल आहेत ते कोणत्या करस्पॉन्डन्स ऑफ व्हर्टायसेसनी म्हणजे कोणत्या करस्पॉन्डन्सनी ते दोन ट्रायंगल सिमिलर आहेत हे आपल्याला दाखवायचे. तर आपण आता हे ट्रायंगल कोणते आहेत आणि ते कसे सिमिलर आहेत त्याचा विचार करू. सो लेट अस कन्सिडर टू ट्रायंगल्स, triangle ABC and triangle EDC. So in these two triangles, angle ABC is congruent to angle EDC, each of 75 degrees. This is given. आता आपण पहिल्यांदा बघूयात की कोणते दोन ट्रायंगल आपण विचारात घेतोय. हा आहे ट्रायंगल ABC म्हणजे हा ट्रायंगल होईल, हा ट्रायंगल ABC. हा आहे ट्रायंगल ABC आणि हा आहे ट्रायंगल EDC. हे दोन ट्रायंगल आपल्याला विचारात घ्यायचे. आता हे दोन ट्रायंगल विचारात घेताना एक गोष्ट आपण विचारात घेतली पाहिजे, तो म्हणजे करस्पॉन्डन्स ऑफ द व्हर्टायसेस. आता करस्पॉन्डन्स ऑफ द व्हर्टायसेस विचारात घेताना आपण कशा प्रकारे त्यांचं नाव लिहू शकतो ते आपण ह्याच्या नंतर पाहूयात. पण आपल्याला इथं दिलेली जी इन्फॉर्मेशन आहे की इन दिस टू ट्रायंगल्स, triangle ABC and triangle EDC, angle ABC is congruent to angle EDC, each of 75 degrees, means these two angles are congruent, angle ABC and angle EDC. Now the next thing given is that angle ACB is congruent to angle ECD because it is a common angle. So this angle ACB is congruent to angle ECD. These angles are congruent because they are the common angles, and this angle C is common in the two triangles, and therefore the two triangles are similar by AA test. आता आपण हे दोन ट्रायंगल लिहिले, त्याच्यात आपल्याला प्रश्नात सुद्धा लिहिलेलं आहे की बाय प्रॉपर वन टू वन करस्पॉन्डन्स असं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे हा प्रॉपर वन टू वन करस्पॉन्डन्स काय आहे हे एकदा आपण नीट समजून घेऊयात. व्हॉट इज द प्रॉपर वन टू वन करस्पॉन्डन्स. तर यासाठी आपल्याला एक बघावं लागेल की आपण समजा पहिल्या ट्रायंगलचं नाव घेतलं आहे ABC, असं पहिल्या ट्रायंगलचं नाव घेतलं आहे ट्रायंगल ABC. तर या ट्रायंगल ABC मध्ये हा जो आहे अँगल A म्हणजे उरलेला अँगल आहे, अँगल B जो आहे तो 75 चा आहे आणि अँगल C जो आहे तो कॉमन अँगल आहे. तसंच आपल्याला मग या दुसऱ्या ट्रायंगल मध्ये सुद्धा काय करावं लागेल, हा E उरलेला अँगल, अँगल D हा 75 चा अँगल आणि अँगल C जो आहे तो कॉमन अँगल असं आपण लिहावं लागेल. आपण समजा हे करस्पॉन्डन्स बदलला, समजा आपण ह्याला नाव दिलं BAC असं जर का नाव घेतलं तर याचं सुद्धा नाव आपल्याला बदलावं लागते. आता समजा आपण ह्याला नाव घेतलं ट्रायंगल BAC, तर हा झाला 75 चा, हा उरलेला आणि हा कॉमन. मग तसंच इकडे लिहावं लागेल आपल्याला 75 चा म्हणलं तर ट्रायंगलच्या या छोट्या ट्रायंगलमध्ये 75 चा अँगल आहे D, त्यानंतर उरलेला अँगल आहे E आणि त्यानंतर कॉमन अँगल आहे C. तर हा अशाच टाईपमध्ये करस्पॉन्डन्स आपण घेतला पाहिजे तर आपलं उत्तर बरोबर असेल. सो द टू ट्रायंगल्स ABC and triangle EDC are similar by AA test with the correspondence ABC corresponds to EDC. So this is the required answer. Now let us consider the next example. Are the triangles in the figure 1.56 similar? If yes, then by which test? म्हणजे या फिगरमध्ये जे दोन ट्रायंगल आपल्याला दिलेले आहेत ते दोन ट्रायंगल सिमिलर आहेत का? सिमिलर असतील तर ते कोणत्या टेस्टनुसार सिमिलर आहेत असं आपल्याला दाखवायचे.
तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण टेस्ट ऑफ सिमिलॅरिटी पाहिलेत. टेस्ट ऑफ सिमिलॅरिटीमध्ये आपण या आधी सांगितलेलं आहे की आपल्याजवळ टेस्ट ऑफ सिमिलॅरिटी आहेत ए टेस्ट किंवा द सेम टेस्ट इज ऑल्सो नोन ॲज अँगल ऑर ए टेस्ट. देन द सेकंड टेस्ट इज एस टेस्ट and the third test is S test. So for the similarity, either we require two angles of the triangle or we require two sides and one angle of the triangle, or we require three sides of the triangle. So in this figure, three sides of the triangle are given, and now we will consider the ratios of these the corresponding sides, and we will see whether the triangles are similar or not. So for that purpose we will consider two triangles in triangle PQR and triangle LMN. Segment PQ divided by LM is equal to, हा आहे इथे PQ, हा PQ आणि इथं आहे LM. So PQ divided by LM is equal to 6/3, that is equal to 2. And for the timing, let us suppose that it is equal to statement number 1. Now let us consider the next pair QR. This is QR upon MN. QR upon MN is equal to 8/4, and that is also equal to 2. So this is statement number 2. Then the third pair is PR. This is PR upon LN. PR upon LN is equal to 10/5, and 10/5 is also equal to 2. Means from 1, 2 and 3, all the ratios of the corresponding sides are equal. So PQ upon LM is equal to QR upon MN is equal to PR upon LN, and each ratio is equal to 2. This is from statement number 1, 2 and 3. And as the corresponding sides of the triangle are in proportion, the triangles are similar. So the triangles are similar by S test, side test. आणि आपल्याला करस्पॉन्डन्स इथं विचारात घ्यायचा आहे, तर तो करस्पॉन्डन्स आपण बरोबर विचारात घेतला पाहिजे. समजा आपण हे जे इथं इंडिकेशन्स केलेले आहेत हे समजण्यासाठी केलेले आहेत, पण असं आपल्याला फक्त कॉन्ग्रुएन्समध्ये वापरता येतं. इथं सिमिलॅरिटीमध्ये आपण हे समजण्यासाठी केलेलं आहे. आपल्याला करस्पॉन्डन्स घ्यायचा आहे, तर इथं हा एक लाईनकडून दोन लाईनकडे मी गेलो म्हणजे ट्रायंगल घेतला PQR, तर तसंच इकडं एक लाईनकडून दोन लाईनकडे म्हणजे ट्रायंगल LMN असंच करस्पॉन्डन्स घ्यावं लागेल. हा जर करस्पॉन्डन्स चुकला तर आपलं उत्तर चुकू शकते, त्यामुळे बरोबर करस्पॉन्डन्स लिहिणं गरजेचं आहे. सो इन द फिगर द triangles are similar by SSS or side test. So this is the final answer. Now let us consider the third example of this exercise. As shown in the figure 1.57, two poles of height 8 meter and 4 meter are perpendicular to the ground. If the length of the shadow of the smaller pole due to the sunlight is 6 meter, then how long will be the shadow of the bigger pole at the same time? तर आपण आधी एकदा नेमका प्रश्न समजून घेऊ काय दिलेला आहे. इथं दिलेला आहे two poles of height 8 meter and height 4 meter are given. They are perpendicular to the ground. म्हणजे हा एक मोठा पोल आणि एक छोटा पोल आहे. हा आहे मोठा पोल AC आणि हा दुसरा पोल आहे, त्याचं नाव आहे PR. तर हा जो AC पोल आहे तो थोडासा मोठा आहे आणि हा छोटा पोल आहे, आणि या दोन्ही पोलवर एकाच वेळेला सूर्याचे किरण पडायलेत. असे याच्यावर सूर्याचे किरण पडायलेत आणि याच्यावर सुद्धा सूर्यकिरण पडतात, आणि दोन्हीवर सूर्यकिरण पडत असताना त्या दोन्ही पोलची अशी सावली तयार होते. हे सूर्यकिरण आले आणि सूर्यकिरण आल्यामुळं या दोन्ही पोलची सावली तयार झाली. ही जी आहे ही या खालच्या या छोट्या पोलची सावली आहे ही, आणि ह्या दुसऱ्या पोलची सावली आहे ही. अशा दोन सावल्या इथं तयार झालेल्या आहेत. आपल्याला दुसरं एक दिलेलं आहे, the height of the bigger pole is 8 meter and the height of the smaller pole is 4 meter. If the length of the shadow of the smaller pole is 6 meter, then what is the length of the shadow of the smaller pole? तर या पोलची शॅडो किती लांब आहे असं आपल्याला शोधून काढायचं आहे. त्यासाठी आपण दोन ट्रायंगल कन्सिडर करू. इन ट्रायंगल PRQ and triangle ACB. Angle PRQ is congruent to angle ACB because each of 90 degrees. हा angle PRQ आणि हा angle आहे ACB. They are
congruent because the measure of each angle is 90. आपल्याला इथं दिलेलं आहे की the both poles are perpendicular to the ground असं दिलेले, त्यामुळं हा अँगल R 90चा आणि अँगल C सुद्धा 90चा. त्यानंतर दुसरं आपल्याला सांगता येतं की अँगल पी क्यू आर इज कॉन्ग्रुएंट टू अँगल ए बी सी. म्हणजे हा अँगल पी क्यू आर आणि हा अँगल ए बी सी हे दोन अँगल कॉन्ग्रुएंट आहेत. का कॉन्ग्रुएंट आहेत? बिकॉज दे आर द अँगल्स फॉर्म बाय द सेम सोर्स ऑफ लाईट. आपण सूर्यकिरण वेगवेगळ्या अँगलमध्ये आपण सूर्याची किरण सोडलेली नाही आहे, तर एकाच अँगलमध्ये सूर्याचे किरण दोन्हीही पोलवर येतात आणि त्यामुळे या दोनही पोलनी सूर्यकिरणांमुळे तयार होणारे जे अँगल्स असतील ते सेम असतील. म्हणून आपण इथं काय सांगतो, दे आर द अँगल्स फॉर्म बाय द सेम सोर्स ऑफ लाईट अँड देअरफॉर दे आर कॉन्ग्रुएंट अँड देअरफॉर वी कॅन सी दॅट द टू ट्रायंगल्स आर सिमिलर बाय AA test. And as the triangles are similar, the corresponding sides are in proportion and therefore PR upon AC is equal to QR upon BC. PR upon AC is equal to QR upon BC because they are the corresponding sides of similar triangle. Now we'll substitute the values. The value of PR is 4, the value of AC is 8, the value of QR is 6 and the value of BC is unknown, so it is X. So 4 by 8 is equal to 6 by X. क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर आपल्याला मिळेल 4x is equal to 6 into 8 and therefore x is equal to 6 into 8 or 8 into 6 divided by 4. 4 ने भाग दिला, 4 4 4 दोन्ही 8, तर x is equal to 12. So this is how we can find the value of the shadow of the bigger pole. So the length of the shadow of the bigger pole is 12 meter. This is the final answer. Okay, now let us consider the fourth example. In the fourth example, it is given that in triangle ABC, AP is perpendicular to BC and BQ is perpendicular to AC. A dash P dash C and A dash Q dash C. Then prove that triangle CPA is similar to triangle CQB. And if the length of AP is equal to 7, BQ is equal to 8 and BC is equal to 12, then find length of AC. तर इथं आपल्याला दोन ट्रायंगल कोणकोणते विचारात घ्यायचे ते बघा. ट्रायंगल CPA म्हणलं तर कोणचा ट्रायंगल होतो बघा, हा ट्रायंगल आहे CPA. हा ट्रायंगल आहे CPA आणि दुसरा ट्रायंगल आहे त्याचं नाव आहे CQB. हा ट्रायंगल CQB. हे दोन ट्रायंगल आपल्याला विचारात घ्यायचे आहे. तर हे दोन ट्रायंगल मध्ये आपल्याला काय काय माहिती आहे. इन ट्रायंगल CPA अँड ट्रायंगल CQB, अँगल CPA is congruent to angle CQB, means this angle P is congruent to angle Q. Angle C is congruent to angle Q because each of 90 degrees, and angle ACP is congruent to angle BCQ, means this angle C is a common angle and therefore the two triangles are similar by AA test. And as the triangles are similar, the corresponding sides are in proportion and therefore we can write the ratio of the corresponding sides as AP upon BQ is equal to AC upon BC. आपण हे रेशो कसे लिहिले पहा, इथं दिलेला आहे AP अपॉन BQ, म्हणजे हा दुसरा तिसरा, इथं सुद्धा दुसरा तिसरा आणि दुसरा आहे पहिला तिसरा आणि हा पहिला तिसरा. सो द रेशो विल बी AP upon BQ is equal to AC upon BC and now substitute the values and therefore 7 upon 8 is equal to x upon 12. इथं आपल्याला दिलेलं आहे की AP ची व्हॅल्यू आहे बघा, इथं दिलेलं आहे आपल्याला AP is equal to 7 म्हणजे हे दिलेलं आहे 7. त्यानंतर BQ is equal to 8 म्हणजे हे दिलेलं आहे 8 आणि त्यानंतर BC is equal to 12 हे दिलेलं आहे BC is equal to 12. then AC is equal to how much? So AP upon BQ is equal to AC upon BC and therefore 7 upon 8 is equal to x by 12. By cross multiplication we can write here as 8 into x is equal to 7 into 12 and therefore x is equal to 7 into 12 divided by 8. So 4 2s are 8 and 4 3s are 12. So 7 into
3 is equal to 21 upon 2, and 21 upon 2 means x is equal to 10.5, that is the length of segment AC. So length of segment AC is equal to 10.5. this is the answer. तर यानंतरचे जे क्वेश्चन आहेत ते आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुर्तास हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक शेअर जरूर करा, आणि असेच याच टाईपचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.